आज बाबूक घेऊन आम्ही खंयतरी चाललो. खंय चाललो ते तुमका लवकरच कळताला. त्याच्या अगोदर मी नाव सांगते. माझं नाव सरोज. माझं नाव स्नेहा. हा, आपण खंय विजिट करतो. माझं नाव दुर्वांग. आज खंयतरी आमची विजिट आहे महत्वाची. हा, ती तुमका आता थिसर गेल्यावरच सांगतो. त्याच्या अगोदर आमची जी तयारी झाली, बाबूची आंघोळ, बाबूची धुरी, ती सगळी आम्ही करून घेतली. त्याचं शॉर्ट व्हिडिओ तुमका दाखवतो. चला आता जाऊया. ऑटो बुक झाली गेटवर इली. आता आमका जावचा. थंय आम्ही आता गेल्यावर बघतलो. ह्यो प्रसंग असताना आवशीच्या डोळ्यातून पाणी येता आणि बाळ 2 दिवस आता कित्याक वहिनी सांगताना ते तुमका पुढे कळताला. त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, बरोबर काय नाही. आणि त्याच्यासाठी लागणारी तयारी, त्याच्यासाठी लागणारी काय काळजी कशी घ्यायची त्या पण वहिनी तुमका सांगतली. त्यांना 2 मुलांचा अनुभव आहे ना, मग आपला अनुभव तर शेअर करूक नको, बरोबर की नाही. है ना. सगळी तुम्हाला छोटी छोटी गोष्ट सांगतली की काय करू या, काय नको करू या. त्याच्या अगोदर जाऊया. चला. हा, ऑटो इली उतरा खाली. काकीला झाला शांत. बैठो. झोपलो आरामात झोपलो. जाताना मागा भीती वाटता. आता जाताना झोपला, येताना काय करता काय हाव घातल्यावर पोरा झोपतातच. दुरी अभी मंजिल तक तो पहुंच चुके हैं. आगे देखते हैं क्या होता है. आता उतरलो रिक्षातून. अजून वाईट चालूचा. होय, आमची रिक्षा डेपोपर्यंतच होती. चला. विरार वेस्टचा STचा बस डेपो. वेस्टला इलो. आता इथे 1.5 महिन्याचं इंजेक्शन घेऊचा. काय एक इंजेक्शन आमका गावात नाही. 2 काय 3 असतात. ती एक सांगतात नाही गावाचा म्हणा. आता गावाचा मग एकत्रच घेऊ पया. 2-2दा ताप येतले ना, घेऊ कसा म्हणून पर्याय म्हणून आम्ही आता दुसरीकडे चाललो. आता आम्ही रिक्षातून उतरलो. आता खय गो चाललो. वसई विरार शहर नगरपालिकेचं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे ना, त्याच्यात डोस देऊक आपण चाललो 1.5 महिन्याचं. तुमका मगाशी आम्ही सांगाक नव्हता ना निघताना की आम्ही खय चाललो. हा, त्याच्यामुळे आम्ही हय चाललो. आता बाळाची इली भारी. आता चांगलं झोपलो. उठलो आणि उठून असं राहतलो की आवशी बापाची घा रात्रभर ना. तोच विचार करते. काय नाही एवढं तो थोडस ताप येतलो, पण ती सगळीच जातात त्याच्यातून. हा, ताप येऊची गरज पण असता ना. ताप इला तरच अंगात इंजेक्शन भिनता असं बोलतात, नाही तर त्याचा फायदा नाही. कोविडचा इंजेक्शन कसा थोडस व्हायचं ताप येतात तसंच. चला जाऊया. कितीशी लाईन. हा, चला. पटकन काम होय तीच आशा असा. चला. पोलिओच्या ड्रॉपला याने रडायला सुरुवात केली आहे. रोटा. हा, त्याचे पण किती आज IPV म्हणून इंजेक्शन आहे. हे पोलिओ होऊ नये म्हणून IPVचं इंजेक्शन. हे पेंटाचं इंजेक्शन आहे. ह्याच्यात 5 लसी असतात. हिपॅटायटिस, डिप्टेरिया, टिटॅनस, पर्टुसिस आणि मेंदू ज्वरचं. हां 5 लस. पेंटाचं इंजेक्शन आहे. बर्फाने शेकवायचं. बर्फ एका कपड्यात घ्यायचा. डायरेक्टली बर्फ नाही लावायचं. हां कपडा घेऊन घासायचं नाही. आणि उद्या आंघोळ माली अजून एक इंजेक्शन. अजून एक आहे. टोटल किती 3 इंजेक्शन. एक रोटा तोंडावाटे दिलेला आहे ते, आणि पोलिओचे ड्रॉप्स 2.
आणि हे उजव्या हातावर दिलं ते कोणतं IPV-चं इंजेक्शन. IPV हां. पोलिओ होऊ नये म्हणून. हां. आणि आता जे टोटल आता देते ते निमोनियाचं PCV निमोकोकल. PCV हेच इंजेक्शन आम्हाला मिळत नव्हतं. ओके. हां रडू नको काय नाही हे कुठल्या ह्याच्यावर देतात हे उजव्या पायावर. उजव्या पायावर ते आपण डाव्या पायावर देतो. हो. काय करू नका हा तिकडे ह्याला बर्फाने शेकायची शेकायचं. दोन्ही इंजेक्शन बर्फाने. फक्त हातावरचं इंजेक्शन आहे ते बर्फाने शेकायचं नाही. काय आणि करायचं? वगैरे घालायची हो घालू शकतो. हो. आता घरी गेल्यानंतर तापाचं औषध आहे तुमच्याकडे? हां ते द्या. किती वेळ द्यायचा? दिवसातून 2 वेळा द्या. दिवसातून 2. आणि बर्फाने 2-3 वेळा शेकवा. बर्फ डायरेक्टली नका एका कपड्यात घ्या. हां हां पुढच्या वेळेस येताना कार्ड घेऊन या आणि थोडा वेळ थांबा. आता डायरेक्टली पटकन जाऊ नका. ओके चालेल. आता त्या ताईने आमका भरपूर मदत केल्याने प्रत्येक इंजेक्शनाची थोडक्यात माहिती सुद्धा दिल्याने त्यांचं नाव असा रुचिता बोरे. 10 मिनिटं आता बसूक सांगितले आणि आज थारवता आमचं बच्चू झोपलो. उचकान झोपलो. आज सांगता इंजेक्शन 3 दिल्याने त्याच्यापेक्षा माझ्याच डोळ्यातून आधी धुका येईल. आता सांगता बघा. पण काय माहितीये या इंजेक्शनाने त्याला आयुष्यभराचं संरक्षण मिळतं ना, त्याच्यामुळे ही इंजेक्शन देणं खूप गरजेचे असतं. डोस मिस न करणं. तुमच्या पण मुलाला जे असतील ना प्रत्येक वयोमानानुसार त्यांनी कार्ड दिलेलं असतं ना महानगरपालिकेने, त्यानुसार नक्की आवर्जून द्या. लक्षात राहिलो नाही तरी सुद्धा पुढच्या महिन्यात जायचा, विचारायचा, चौकशी करायची आणि द्यायचो. आपली पिढी सुरक्षित होक होईया, आरोग्यदायी. चला आता परतीचो प्रवास लागलो. हा बाळ झोपलो. ऍक्च्युली आमका डोस देऊक जरा उशीर कित्याक झालो माहितीये, PCVचा इंजेक्शन जर निमोनियापासून ना सुरक्षित राहता ना ताच इंजेक्शन काय गावा नव्हता, त्याच्यामुळे वाईट जरा दिवस थोडे दीड पुढे मागे नाही झाले. मिळाले. 10 दिवसाचा फरक पडलो. तरी आता पण पुढचं चला. इंजेक्शन 10 दिवसांना आणखीन फरक पडतो. बाकी काय नाही, हां. पण देणं जरुरी आहे. तर अशा प्रकारे परब किचन पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या पण बाळाची असतात तर काळजी घ्यावा आणि सगळे डोस पूर्ण द्या. चला बाय.